माझं नाव सोमयाजी सोहता आपटे। आता सोमयाजी ही पदवी आहे, तर ती सोमयाग केल्यानंतर सोमयाजी ही पदवी प्राप्त होते। म्हणजे एखाद्याला डॉक्टरी शिकल्यानंतर जसं डॉक्टरेट ही पदवी मिळते, तशीच सोमयाजी ही पदवी सोमयाग केल्यानंतर ती दिली जाते। आता सोमयाग म्हणजे सोमयाजी होण्यापर्यंतचा जो प्रवास आहे, त्याच्यासाठी किमान कमीत कमी एक वेदांत म्हणजे एका वेदाचं अध्ययन केलं पाहिजे, संस्कृत त्याला आलं पाहिजे। त्याच्यानंतर सगळ्या प्रकारचे जे वेदांनी सांगितलेले आचार आहेत, परान्न वर्ज्य आहे, अग्निहोत्र करणं आहे, त्याच्यानंतर दर्श आणि म्हणजे अमावास्या आणि पौर्णिमेला एक इष्टी नावाचा एक यज्ञ असतो, तो आहे, गोपालन आहे। म्हणजे असे नानाविध जे आचार विचार जे सांगितलेले आहेत, ते पाळून राहिल्यानंतर, ते अग्निहोत्र व्रत स्वीकारल्यानंतर तो ब्राह्मण हा सोमयाग करण्यासाठी त्याची पात्रता सांगू शकतो। आणि त्याच ब्राह्मणानं सोमयाग केल्यानंतर तिथल्या आलेल्या सगळ्या ऋत्विजांनी जेव्हा त्यांना यज्ञ संपन्न होतो, त्यावेळी तुम्ही आता सोमयाजी पदवी तुम्ही लावली पाहिजे नावाच्या अगोदर, असं तिथे सांगितलं जातं। आणि सोमयाजी ही पदवी यजमानाला दिली जाते। आणि म्हणून माझ्यासुद्धा नावाच्या अगोदर सोमयाजी ही पदवी लागलेली आहे।